Hello dear students, Dr. Bapu Saunke, Institute of Engineering and Technology, Kolhapur welcomes you all to e-learning platform. This is Science and Humanities Department. Myself, Mr. Sudarshan Dinkar Mahadik, and the course which you are learning is Applied Science Physics. The unit which we are learning is Types of Motion. The learning outcome for our today's lecture is describe Newton's third law of motion. Dear students, Newton's third law of motion is very famous, very interesting, and it is also called as a law of action and reaction. You might have also listened in the society people speaking about such kind of a law. So let us see scientifically what does it actually mean by and why is it called as a action and reaction law. Okay, so let us see some of the examples so our ground to understand the subject will be more smoother. Okay, see here the first example, the example of a rocket. Okay, a rocket pulls the earth up, earth pulls the rocket down. अशा पद्धतीची सिच्युएशन. Exhaust gases push rocket up and engine pushes exhaust gases down. ओके, इथं आपल्याला एक गोष्ट काय दिसून येते की ज्यावेळी एखाद्या रॉकेटच्या लॉन्चिंगची प्रक्रिया झालेली आहे त्यावेळी हे जे रॉकेट आहे ते जे आहे ते एक्झॉस्ट गॅसेस पुश द रॉकेट अप अँड इंजिन पुशेस द एक्झॉस्ट गॅसेस डाऊन. ओके, म्हणजे इथं एक क्रिया आणि त्याला एक प्रतिक्रिया या ठिकाणी घडून येते आहे. पुढे एक गोष्ट बघा आणखीन या ठिकाणी बघा, paddle on water pushes water backwards, water on a paddle pushes paddle and the cat forward. इथे सुद्धा एक गोष्ट तुम्हाला दिसून येते आहे. पहा की ज्या पद्धतीने हा नावाडी चाललेला आहे तर तो पाण्याला मागं ढकलत आहे, म्हणजे बॅकवर्ड डिरेक्शन. तर पाणी जे आहे ते त्याला पुढच्या दिशेने ढकलत आहे. ओके, म्हणजे इथं सुद्धा पहा की इथं तो जो काही फोर्स पाण्यावर लावतो आहे तो आणि पाणी याच्यावर जे काही फोर्स लावतो आहे तो या ठिकाणी आहे, दोन्ही एकमेकांच्या विरोधात आहेत. ओके, या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर एक मनुष्य या वॉलला आहे तो प्रेस करतो आहे किंवा त्याच्यावर फोर्स लावतोय 100 न्यूटन इतका. तर ही वॉल सुद्धा त्याच्यावर 100 न्यूटन इतकाच फोर्स लावते आहे. म्हणजे तो जितका फोर्स लावतोय वॉल तेवढाच फोर्स त्याच्यावर अप्लाय करते आहे, त्या जो कोणी मनुष्य आहे तो. आणि त्या फोर्सची जी काही डिरेक्शन आहे ती सुद्धा अपोजिट आहे. या एक्झाम्पलमध्ये जर का तुम्ही रॉकेटच्या पाहिलं असेल तर अर्थ रॉकेटला वरच्या दिशेनं फोर्स लावते तर रॉकेट अर्थवर जे आहे ते डाऊनवर्ड डिरेक्शननं फोर्स लावते. म्हणजे इथं सुद्धा फोर्सची व्हॅल्यू इक्वल आहे पण डिरेक्शन जे आहेत त्यांच्या त्या कशा आहेत, अपोजिट आहेत. इथं सुद्धा आपल्याला तेच दिसून येते. लेट अस सी सम मोर एक्झाम्पल. ह्या इक्वेशन मध्ये सुद्धा ह्या डायग्राम मध्ये सुद्धा तुम्ही पाहाल तर स्विमर जो आहे तो काय करतोय पहा की वॉटर फोर्स ऑफ रिॲक्शन अगेनेस्ट द स्विमर. वॉटरचा जो फोर्स आहे स्विमरच्या अगेनेस्ट आहे आणि स्विमर्स हँड एक्झर्ट्स फोर्स अगेनेस्ट द वॉटर आणि स्विमरचा जो काही हात आहे तो मात्र वॉटरच्या अगेनेस्ट काम करतोय. म्हणजे बघा, स्विमर पुढच्या दिशेनं चाललेला आहे, म्हणजे स्विमर जो काही फोर्स लावतोय स्विमरचा हँड तो अगेनेस्ट द वॉटर आहे आणि वॉटर जो फोर्स लावत आहे स्विमरवर ते अगेनेस्ट आहे. ओके, त्यामुळं इथं आपल्याला कळून येते की ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे ज्यावेळी स्विमर अगेनेस्ट द फोर्स लावतोय वॉटर त्यावेळी वॉटर सुद्धा अगदी त्याच वेळी या स्विमरवर अगेनेस्ट द फोर्स लावते. दोघांचीही डिरेक्शन भिन्न आहे, वेगवेगळी आहे आणि मॅग्निट्यूड त्यांची इक्वल आहे, लक्षात घ्या. म्हणजे एक फोर्स एक्झिस्टन्समध्ये आला की तत्क्षणी त्याच क्षणी ॲट द सेम मोमेंट दुसरा क्षण तिथं एक्झिस्ट असतोच, येतोच, लक्षात घ्या. हे एक्झाम्पल सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहाल की फोर्स ऑन द फ्लोअर फ्रॉम युअर फूट. लक्षात घ्या, चालत आहात तुम्ही, तुमच्या पायामुळं फ्लोअरवर जो फोर्स लावलेला आहे यू पुश बॅकवर्ड. लक्षात घ्या, फोर्सने फुली तुम्ही काय करता आहात की त्या फ्लोअरला तुम्ही बॅकवर्ड डिरेक्शन येतं. अगदी त्याच क्षणी दुसरा एक फोर्स त्या ठिकाणी एक्झिस्टन्समध्ये की फोर्स ऑन अ फूट फ्रॉम द फ्लोअर, की त्या फूटवर सुद्धा फ्लोअरकडनं फोर्स अप्लाय केला जातो आहे. म्हणजे आपल्याला या गोष्टींमध्ये काय कळालं की ज्यावेळी एक फोर्स ॲक्शनमध्ये येतोय अगदी त्याच क्षणी
दुसरा फोर्स ॲक्शनमध्ये येते. एक फोर्स एका बॉडीवर लावण्यात आल्यानंतर पेअरमध्ये असणारा दुसरा जो फोर्स त्यात क्षणी तिथं अवेलेबल होतो तो दुसऱ्या बॉडीवर ॲक्ट होत असतो. म्हणजे आपल्याला ह्यातून काय कळून आलं पहा, अकॉर्डिंग टू न्यूटोनियन मेकॅनिक्स फोर्स नेवर अकर्स सिंगली इन अ नेचर. फोर्स कधीही सिंगली अकर होत नाही, म्हणजे कधीही तो सिंगली दिसून येत नाही. लक्षात घ्या, फोर्स इज द म्युच्युअल इंटरॅक्शन बिटवीन टू बॉडीज. फोर्स इज नॉट इन अ सिंग्युलर नेचर. लक्षात घ्या की तो सिंगली नाही आहे नेचरमध्ये फोर्स. तर फोर्स इज द म्युच्युअल इंटरॅक्शन बिटवीन दी टू बॉडीज. आपण न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशनमध्ये पाहिलं होतं पहा की एक्सटर्नल फोर्स अप्लाइड ऑन अ बॉडी. पण व्हॉट इज ॲक्च्युअल ओरिजिन ऑफ द एक्सटर्नल फोर्स? द ओरिजिन ऑफ एक्सटर्नल फोर्स ऑन सम बॉडी इज ॲक्च्युअली अँड अनादर बॉडी. आपण म्हणतो की एका बॉडीने दुसऱ्या बॉडीवर फोर्स ॲक्ट केला असंच म्हणतो ना, किंवा नेट एक्सटर्नल फोर्स काहीतरी अप्लाय केला. याचा अर्थ काय की फोर्स अप्लाय करणारी एजन्सी कुठली आहे तर ती दुसरी बॉडी आहे. लक्षात घ्या. त्यामुळं फोर्स नेवर अकर्स सिंगली इन द नेचर. फोर्स इज द म्युच्युअल इंटरॅक्शन बिटवीन दी टू बॉडीज. त्यामुळे लक्षात घ्या फोर्स कायम पेयर्समध्ये अवेलेबल असतात. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की हा व्यक्ती जो आहे तो या वॉलला ढकलतो आहे F1 एवढ्या फोर्सने. अगदी त्याच वेळी ही जी वॉल आहे ती सुद्धा तेवढाच फोर्स या मनुष्यावर लावते आहे, पण अपोजिट डिरेक्शनमध्ये लावते आहे. लक्षात घ्या, फोर्सेस ऑलवेज कम इन पेयर्स. लक्षात घ्या, फोर्सेस कायम पेयर्समध्ये येतात, सिंगल फोर्स अवेलेबल राहत नाही. लक्षात घ्या, यू पुश ऑन अ वॉल, द वॉल पुशेस यू बॅक. लक्षात घ्या. मग आपण या ठिकाणी म्हणू की पुढे जाऊन आपण जे फोर्स म्हणतो आहे, तुम्ही वॉलवर लावलेला फोर्स जो आहे त्याला आपण जर का ॲक्शन म्हटलं तर आपण याला रिॲक्शन असं म्हणू. जो फोर्स तुमच्यावर लावत आहे त्याला आपण रिॲक्शन असं म्हणू. ओके, आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व एक्झाम्पल्समध्ये एक बॉडी दुसऱ्या बॉडीवर फोर्स ॲक्ट करते, अगदी त्याच क्षणी दुसरी बॉडी सुद्धा पहिल्या बॉडीवर ॲक्ट करत असते फोर्स, तर त्याला आपण ॲक्शन रिॲक्शन असं आपण म्हणू शकतोय. लक्षात घ्या, आपण पुढे याच्यामध्ये आणखीन डिटेलमध्ये पाहणार आहोत. म्हणून न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन जो खूप मोस्ट ड्रॅमॅटिक आहे, त्याच्यामध्ये थोडंसं एक प्रकारचा ड्रामा किंवा थ्रिल असल्यामुळे तो आपल्या डे टू डे लाईफमध्ये सुद्धा आपण वापरण्यात आलेला आहे. खूप पॉप्युलर असा हा लॉ आहे. त्याचं स्टेटमेंट काय पहा, टू एव्हरी ॲक्शन देर इज ऑलवेज अन इक्वल इन मॅग्निट्यूड अँड अपोजिट इन डिरेक्शन रिॲक्शन. प्रत्येक ॲक्शनसाठी एक इक्वल इन मॅग्निट्यूड म्हणजे ज्याची व्हॅल्यू सेम आहे आणि अपोजिट डिरेक्शन म्हणजे ज्याची दिशा अगदी विरुद्ध आहे असा एक रिॲक्शन अवेलेबल असते. तिथं कायमच ती अस्तित्वात असते. लक्षात घ्या, टू एव्हरी ॲक्शन देर इज ऑलवेज अँड इक्वल इन मॅग्निट्यूड अँड अपोजिट इन डिरेक्शन रिॲक्शन इज अवेलेबल. आता याच्या हे जे स्टेटमेंट आहे ना त्याचा एक्झॅक्टली आणखीन स्पष्ट मिनिंग काय आहे ते आपण पुढे जाऊन पाहू. पण तुम्हाला न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशनचं तुम्हाला स्टेटमेंट कळालं की टू एव्हरी ॲक्शन देअर इज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन हे स्टेटमेंट कळालेलं आहे. आता ह्यातले जे ॲक्शन रिॲक्शन शब्द जे आहेत ना त्या संदर्भात आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. आणखीन थोडंसं डिटेलमध्ये आपण बघू की नेमकं काय आहे ॲक्शन रिॲक्शन. द टर्म्स ॲक्शन अँड रिॲक्शन इन द थर्ड लॉ सिम्पली मीन फोर्स. लक्षात घ्या, ॲक्शन रिॲक्शन म्हणजे काय, सिम्पली फोर्स आहे. लक्षात घ्या, अ सिम्पल अँड क्लिअर वे ऑफ स्टेटिंग द थर्ड लॉ इज ॲज फॉलोज. अगदी सिम्पल वेनं जर न्यूटन्स थर्ड लॉ आपल्याला जर का मांडायचं असेल तर कशा पद्धतीने बघा, फोर्सेस ऑलवेज अकर इन अ पेयर्स. ओके, फोर्स ऑन अ बॉडी A by B इज इक्वल अँड अपोजिट टू द फोर्स ऑन द बॉडी B by A. समजून आलं, ॲक्शन म्हणजे सुद्धा फोर्स आणि रिॲक्शन म्हणजे सुद्धा फोर्सच. लक्षात घ्या, A या बॉडीनं B वर ॲक्ट केलेला जो काही फोर्स आहे तो फोर्सची व्हॅल्यू आणि त्याच्या जे काही डिरेक्शन आहे ती डिरेक्शन यांच्याशी अपोजिट डिरेक्शनला असणारा पण तेवढाच फोर्स बॉडी बी ही एवर ॲक्ट करत असते. असा सिम्पली अर्थ आहे त्याचा. लक्षात घ्या, ॲक्शन रिॲक्शन म्हणजे काही वेगळं नसून फक्त फोर्स अशीच त्याची व्हॅल्यू आहे. पण एक आणखीन इंटरेस्टिंग याच्यामधला तुम्हाला आणखीन मला एक भाग सांगायला आवडेल की लक्षात घ्या, आपण असं असतं का नाही की ॲक्शन घडली आणि मग रिॲक्शन आली, म्हणजे इथं काय कोणत्याही प्रकारची कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप आहे काय? म्हणजे एकदा ॲक्शन घडली आणि म्हणून त्याची रिॲक्शन आली असं आहे कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप? नो,
दिस इज नॉट लाईक दॅट. लक्षात घ्या, कॉज इफेक्ट रिलेशनशिपमध्ये आधी कॉज घडतो आणि मग त्याचा इफेक्ट दिसून येतो. लक्षात घ्या, पण इथं तसं नाही आहे. त्यामुळं ॲक्शन रिॲक्शन फोर्सेस हे एकाच वेळी अवेलेबल असतात. लक्षात घ्या, देर इज अ नो कॉज इफेक्ट रिलेशनशिप इम्प्लाइड इन द थर्ड लॉ. तिसऱ्या लॉमध्ये कॉज इफेक्ट रिलेशनशिप नाही. द फोर्स ऑन ए बाय बी अँड द फोर्स ऑन बी बाय ए ॲक्ट द सेम इन्स्टंट. म्हणजे एनं बीवर फोर्स ॲक्ट केला आणि त्यानंतर मग बीनं एवर ॲक्ट केला, असं घडत नाही. ज्या वेळी एनं बीवर फोर्स ॲक्ट केला त्याच वेळी बीनं एवर ॲक्ट होत असतो. लक्षात घ्या, ते एका सेम इन्स्टंटलाच अवेलेबल असतात. आधी कुणीतरी ॲक्ट होते नंतर कुणीतरी ॲक्ट होते असं नाही. आणि म्हणून हे जे रिझनिंग आहे की दोन्ही ॲक्शन आणि रिॲक्शन एकाच वेळी अस्तित्वात आहेत, या मुद्द्यामुळं by this reasoning any one of them may be called as action and the other reaction. लक्षात घ्या, त्यामुळं कुणालाही तुम्ही यातल्या एकाला ॲक्शन म्हणू शकता आणि एकाला रिॲक्शन असं तुम्ही म्हणू शकता. लक्षात घ्या, इथं लक्षात घ्या, फोर्स ऑन ए बाय बी यालाही तुम्ही ॲक्शन म्हणू शकता किंवा रिॲक्शन म्हणू शकता. आणि मग यापैकी ज्याला तुम्ही एकाला जर का ॲक्शन म्हटलं तर इथं तुम्ही दुसऱ्याला रिॲक्शन म्हणा, आणि इथं जर एखाद्याला रिॲक्शन म्हटलं तर ह्या बी बाय एला तुम्ही तिथं ॲक्शन म्हणू शकता. कळालं का? त्यामुळं देर इज अ नो कॉज इफेक्ट रिलेशनशिप इम्प्लाइड इन द थर्ड लॉ. ॲक्शन रिॲक्शनमुळे लोकांना काय भ्रम होतो की इथं एक आहे तो ॲक्शन करायला झालेली आहे आणि त्याची रिॲक्शन म्हणून पुढची गोष्ट घडायला लागलेली आहे. डे टू डे लाईफमध्ये वापरताना अशाच प्रकारे एक्झाम्पल वापरलं जातं, पण फिजिक्समध्ये ते तसं नाही. देर इज अ नो कॉज इफेक्ट रिलेशनशिप. एकाच वेळी त्या गोष्टी अस्तित्वात असतात. त्यामुळे हे एक मीन्स कन्सेप्शन जी काही गैरसमजूत आहे ही बाजूला करा तुम्ही. ओके, आता पुढे एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या, खूपच महत्त्वाचा मुद्दा. Action and reaction forces act on different bodies, not on the same body. ॲक्शन आणि रिॲक्शन हे दोन डिफरंट बॉडीज, जर का दोन बॉडी आपण कन्सिडर करत असू तर डिफरंट बॉडीजवर घडून येतात आणि सेम बॉडीवर होत नाही. म्हणजे ॲक्शन पण त्याच बॉडीवर घडली आणि रिॲक्शन पण त्याच बॉडीवर घडली असं होत नाही. लक्षात घ्या, कन्सिडर अ पेअर ऑफ बॉडीज ए अँड बी. अकॉर्डिंग टू द थर्ड लॉ, force on A by B is equal to negative or minus of force on B by A. लक्षात घ्या, असं असतं. Thus, if we are considering the motion of any one of body, only one of the two forces is relevant. म्हणजे जर का तुम्ही एखाद्या बॉडीची म्हणजे ए किंवा बी या दोन बॉडींपैकी कुठल्या एका बॉडीची मोशन कन्सिडर करत असाल तर त्यातला कुठला तरी एकच फोर्स यातला ना तो रिलेव्हंट आहे. एकाच वेळी हे दोन फोर्सेस एका बॉडीवर ॲक्ट होतात असं घडत नाही. यातला कुठला तरी एकच फोर्स म्हणजे फोर्स ऑन ए बाय बी ना तर असंच असणार. लक्षात घ्या, ह्याला तुम्ही जर का ॲक्शन फोर्स म्हटला तर तोच त्याच्यावर असणार आहे. लक्षात घ्या, दोनही फोर्सेस त्याच्यावर ॲक्ट होत नाही. इट इज अन एरर टू ॲड अप द टू फोर्सेस अँड क्लेम दॅट द नेट फोर्स इज अ झिरो. त्यामुळं ह्या दोन फोर्सेसना ॲड करण्याने म्हणणं की त्या ठिकाणी सिस्टीमचा टोटल नेट एक्सटर्नल फोर्स झिरो आहे हे चुकीचं आहे. लक्षात घ्या, बऱ्याचदा विद्यार्थी एक प्रश्न विचारतात की जर का ॲक्शन आणि रिॲक्शन ह्या जर का इक्वल अँड अपोजिट आहेत तर एखादी बॉडी मूव्हच का होत्या? बरोबर ना? असा काही जण प्रश्न विचारतात की जर त्या बॉडीवर फोर्स लावला आणि त्याला तेवढाच अपोजिट फोर्स जर का ती बॉडी दुसरीकडे लावत असेल तर मग ती बॉडी मूव्ह का होते? मूव्हच व्हायला नाही पाहिजे. एक लक्षात घ्या, ती केस कधी ठरली असती जर त्या बॉडीवर दोन कुठले तरी फोर्स ॲक्ट होत असते आणि जे एकमेकाला बॅलन्स करणारे असते तर ते स्टेटमेंट खरं होतं. न्यूटन्स थर्ड लॉ काय म्हणतोय की फोर्सेस ॲक्ट ऑन अ डिफरंट बॉडीज. लक्षात घ्या, एका बॉडीवर एकच फोर्स ॲक्ट होतोय आणि ती बॉडी जो काही फोर्स ॲक्ट करते ना ती दुसऱ्या बॉडीवर करते. म्हणजे जे दोन फोर्स एक्झिस्ट आहेत त्यातला एकच फोर्स एका बॉडीवर ॲक्ट होणार आहे आणि दुसरा फोर्स आहे तो दुसऱ्या बॉडीवर ॲक्ट होणार आहे. त्यामुळं इथं लक्षात घ्या, दोन डिफरंट बॉडीजवर हे फोर्सेस ॲक्ट होतात. ॲक्शन फोर्स एका बॉडीवर, रिॲक्शन फोर्स एका बॉडीवर असतात. सिंगल बॉडीवरचे ते ॲक्ट होत असते हां तर ठीक होतं की बॉडी स्थिर राहते, बॉडी मूव्ह होणार नाही. पण ते तसं नाही आहे. एकच फोर्स एका बॉडीवर ॲक्ट होतो त्यामुळे त्याला बॅलन्स करणारा दुसरा कुठलाही फोर्स तिथे एक्झिस्ट नसतो. त्यामुळे ती बॉडी मूव्ह होत असते. लक्षात घ्या. ओके, डिफरंट बॉडीजवर ॲक्शन रिॲक्शन फोर्स आहे ते ॲक्ट होतात. ऑन सेम बॉडी ते होत नाहीत. ओके, तर अशा पद्धतीने हे मुद्दे ध्यानामध्ये घ्या. ठिकाणी न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशनच्या संदर्भातल्या हे काही मिसकन्सेप्शन होत्या त्या आय होप तुमच्या दूर झालेल्या असतील. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे
न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन आणि न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन ह्यांच्यातून एक इंटरेस्टिंग कॉन्सिक्वेन्स तयार होतोय. लक्षात घ्या. आणि तो आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. कशा पद्धतीनं ते त्या उदाहरणाच्या साहाय्याने आपण पाहू. सुरुवातीला जरा स्टेटमेंट पाहू काय आहे. द टोटल मोमेंटम ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम. आता आयसोलेटेड सिस्टीम म्हणजे काय? अ सिस्टीम विथ अ नो नेट एक्सटर्नल फोर्स. बघा, अशी बॉडी किंवा अशी सिस्टीम ऑफ बॉडीज लक्षात घ्या की ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचा नेट एक्सटर्नल फोर्स ॲक्ट होत नाही, त्याला म्हणायचं अन आयसोलेटेड सिस्टीम. द टोटल मोमेंटम ऑफ अन आयसोलेटेड सिस्टीम ऑफ इंटरॅक्टिंग पार्टिकल्स इज कॉन्झर्व्ड. म्हणजे काय? परत एकदा सिम्पलमध्ये पहा. द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम स्टेट्स दॅट इन अन आयसोलेटेड सिस्टीम द टोटल मोमेंटम ऑफ टू ऑर मोर बॉडीज ॲक्टिंग अपॉन इच अदर रिमेन्स कॉन्स्टंट अनलेस अन एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड. एखाद्या आयसोलेटेड सिस्टीममध्ये, म्हणजे अशी सिस्टीम ज्याच्यावर बाहेरून कुठलाही फोर्स नेट ॲक्ट होत नाही, अशा सिस्टीममध्ये, मग त्या सिस्टीममध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक बॉडीज असतील, त्यांच्यामधला जो टोटल मोमेंटम असतो तो कॉन्स्टंटच राहतो. लक्षात घ्या. द टोटल मोमेंटम ऑफ टू और मोर बॉडीज ॲक्टिंग अपॉन इच अदर रिमेन्स कॉन्स्टंट अनलेस अन एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड. देअरफॉर मोमेंटम कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड. आयसोलेटेड सिस्टीममधला मोमेंटम कमीसुद्धा होत नाही आणि जास्तसुद्धा होत नाही, त्याची व्हॅल्यू स्थिरच राहते, असा हा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम सांगतोय. समजून घ्या तुम्ही. न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन मोमेंटम विषयी भाष्य करतोय आणि थर्डला तो ॲक्शन रिॲक्शन फोर्सेस विषयी बात करतोय. आता इथे एक समजून घ्या. ए एक बॉडी, बी एक बॉडी. ए या बॉडीचं मास आहे एम ए इतकं आणि ह्या बॉडी कोणत्या वेलॉसिटीनं चाललेली आहे तर व्ही ए या वेलॉसिटीने चालल्या. बी या बॉडीचं मास आहे एम बी आणि त्याची वेलॉसिटी आहे व्ही बी इतकी. ही एक आयसोलेटेड सिस्टीम आहे. लक्षात घ्या. म्हणजे ए आणि बीवर कोणताही नेट एक्सटर्नल फोर्स ॲक्ट होत नाही असं आपण या ठिकाणी कन्सिडर चालले आहे. आणि हे दोन्ही आपल्या एकमेकांच्या दिशेने इथे येऊन धडकतात आणि हे धडकल्यानंतर ऑब्वियस आहे की या दोघांची वेलॉसिटी ती डिफरंट आहे. लक्षात घ्या. हे धडकल्यानंतर म्हणजे इथे त्यांच्यात कोलिजन घडल्यानंतर परत हा अपोजिट डिरेक्शन निघून गेला, हे अपोजिट डिरेक्शनने या ठिकाणी निघून गेला. म्हणजे इथं न्यूटन्स थर्ड लॉचं तर तुम्हाला सरळ सरळ या ठिकाणी तुम्हाला दिसतं की हे अपोजिट डिरेक्शनने या ठिकाणी गेलेले आहेत. ॲक्शन रिॲक्शन फोर्सेस ॲक्ट होत आहेत. आता या ठिकाणी तुम्ही बघला की जाताना एम ए तसाच राहणार आहे, एम बी जो काय तो तसाच राहणार आहे, मास तसंच राहणार आहे, पण वेलॉसिटीजमध्ये आता या ठिकाणी चेंज घडून आलेला आहे. लक्षात घ्या. ओके. म्हणून ह्याची आता वेलॉसिटी ए या बॉडीची आफ्टर कोलिजन किती झाली आहे व्ही ए डॅश, बी या बॉडीची वेलॉसिटी किती झालेली आहे व्ही बी डॅश इतकी झाली आहे. त्यामुळे त्याचा आत्ताचा मोमेंटम किती आहे बी या बॉडीचा व्ही एम बी व्ही डॅश बी आणि इथं एम ए व्ही डॅश ए एवढा त्याचा मोमेंटम आहे, एवढा ह्याचा मोमेंटम. आता बॉडीचा सुरुवातीचा मोमेंट, ही जी एक आयसोलेटेड सिस्टीम आहे असं आपण सांगितले, नेट एक्सटर्नल फोर्स या सिस्टीमवर काही ॲक्ट होत नाही. म्हणजेच अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कॉन्झर्वेशन मोमेंटम बिफोर कोलिजन आणि आफ्टर कोलिजन मोमेंटमच्या व्हॅल्यू टोटल मोमेंटम आहे तो कसा आहे कॉन्झर्व आहे, तो बदलणार नाही. म्हणजेच काय की मोमेंटम बिफोर कोलिजन किती असणार आहे एम ए व्ही ए प्लस एम बी व्ही बी इतका असणार आहे. बरोबर आहे. म्हणजे या सिस्टीममध्ये इथं आणि कोलिजन झाल्यानंतर तो किती असणार एम ए व्ही डॅश ए प्लस एम बी व्ही डॅश बी इतका असणार. यांची ॲडिशन आणि यांची ॲडिशन ही इक्वलच असते आयसोलेटेड सिस्टीममध्ये, असं लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम आपल्याला सांगतो. ओके. आता रिकॉईल ऑफ गन हे त्याचं खूप चांगलं उदाहरण आहे. लक्षात घ्या. अ गन अँड अ बुलेट कॉन्स्टिट्यूट वन आयसोलेटेड सिस्टम. बंदूक आणि त्याच्यातली गोळी ही एक आयसोलेटेड सिस्टीम फॉर्म करत असतात. आता काय आहे पहा, आपण ट्रिगर ओढला आणि ट्रिगर ओढल्यानंतर काय होतं तर बुलेट जी आहे ती फॉरवर्ड डिरेक्शनमध्ये अत्यंत फास्ट वेगानं निघून जाते, हाय वेलॉसिटी, अँड गन रिकॉइल्स बॅक. ओके. विथ पर्टिक्युलर वेलॉसिटी विच इज कॉल्ड एज अ रिकॉईल वेलॉसिटी. आता ही एक आयसोलेटेड सिस्टीम आहे. एक लक्षात घ्या, ऑन फायरिंग द गन बुलेट मूव्ज आउट विथ अ व्हेरी हाय वेलॉसिटी स्मॉल व्ही. बघा बुलेटचं मास किती आहे स्मॉल एम इतकं आहे आणि फायरिंग झाल्यानंतर बुलेट जी आहे ती व्हेरी लार्ज वेलॉसिटी स्मॉल व्ही एवढ्या वेलॉसिटीनं ती बुलेट आहे ती फॉरवर्ड डिरेक्शननं निघून जाते आणि गन जी आहे ती कॅपिटल व्ही ह्या रिकॉईल व्हेलॉसिटीनं मागच्या दिशेने येते आणि गनचं जे मास आहे ते एम आय एस कॅपिटल एम आय एस आपण या ठिकाणी कन्सिडर करतो आहोत. आता या ठिकाणी पहा,
जसं की आपण सांगितलं स्मॉल हे मास कोणाचं आहे, बुलेटचं आहे. कॅपिटल एम हे मास कोणाचं आहे, गनचं आहे या ठिकाणी. अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, मोमेंटम बिफोर कोलिजन अँड आफ्टर कोलिजन मस्ट बी सेम. म्हणजे काय की इथं फायरिंगच्या आधीचा मोमेंटम सिस्टीमचा आणि फायरिंगच्या झाल्यानंतरचा मोमेंटम ह्यांची व्हॅल्यू सेम असते. लक्षात घ्या कशा पद्धतीने. आता बघू ह्याच उदाहरण बघा. बिफोर फायरिंग काय असणार आहे, मोमेंटम ऑफ बुलेट किती असणार, 0. कारण का बुलेट स्थिर आहे. मोमेंटम ऑफ गन किती असणार आहे, 0 असणार आहे, कारण गन सुद्धा स्थिरच आहे. आणि त्यामुळे टोटल मोमेंटम ऑफ सिस्टीम बिफोर फायरिंग काय असणार आहे, 0च असणार आहे. कारण का, कारण की इथं फायरिंग काही घडलेलंच नाही, सिस्टीम सगळी स्थिर आहे. आता फायरिंग झाल्यानंतर काय आहे बघा, मोमेंटम ऑफ अ बुलेट काय होणार, mv बार इतका होणार आहे. बरोबर आहे. कारण का, तर बुलेटचं मास m आणि बुलेटची वेलॉसिटी v बार इतकी झाली, म्हणजे यांचा गुणाकार झाला ते त्या ठिकाणी. मोमेंटम ऑफ गन काय होणार आहे, m इंटू v बार असाच होणार आहे. कारण का कॅपिटल M इंटू कॅपिटल V बार असाच होणार आहे त्या ठिकाणी. आणि टोटल मोमेंटम काय होणार आहे की द मोमेंटम ऑफ अ गन प्लस मोमेंटम ऑफ अ बुलेट. ओके. अकॉर्डिंग टू न्यूटन लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम काय आहे, तर बिफोर फायरिंग आणि आफ्टर फायरिंग यांच्यातला जो काही मोमेंटम आहे तो कसा असतो, कॉन्झर्वड असतो, तो बदलत नाही किंवा तो कमी होत नाही, जास्त होत नाही, काय नाही, तर तो इक्वल असतो. म्हणजेच अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम काय, mv बार प्लस दिस स्मॉल m स्मॉल v बार इज इक्वल टू 0. कारण हा आफ्टर फायरिंग आहे मोमेंटमची व्हॅल्यू आणि बिफोर फायरिंगची व्हॅल्यू इतकी आहे. आपण mv बार इज इक्वल टू मायनस mv बार असं, आणि ही रिअरेंजमेंट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कळून येते v बार इज इक्वल टू मायनस mv बार अपॉन capital M. Negative sign indicates that the direction of motion of a gun is in opposite direction. या फॉर्म्युल्यातून तुम्ही रिकॉईल व्हेलॉसिटी ऑफ अ गन काढू शकता जर का तुम्हाला बाकीचे फॅक्टर्स माहीत असतील तर. हे एक ॲप्लिकेशन आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटमचं. ओके. तर दिस इज ऑल अबाउट न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन अँड लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. थँक यू डिअर स्टुडंट्स.